या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts। बारसूतील लाठीचार्जचा आदेश कलानगर मातोश्रीवरून आला, नितेश राणेंचा आरोप। धगधगता विषय बारसू रिफायनरीचा, निलेश राणे ऑन द स्पॉट। आणि लाठीचार्जच्या प्रश्नावरून नारायण राणे प्रेसमध्ये भडकले। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। 32 वर्षाचा तरुण, त्याला विचारलं जातं तुझं लग्न का होत नाही? हे घटनाबाई सरकार आहे, अशा मुलाचे कोण लग्न करणार? महाराष्ट्राच्या जमिनी विकतायत, हे मिंदे सरकार आहे, माझ्याशी लग्न करा, मी 32 वर्षाचा तरुण आहे, अशा आवाजाच्या मुलाला काय डरकाळी म्हणतात? म्हणून तर प्रत्येक पत्रकारां परिषदेमध्ये विचारतात, बाबा लग्न कोण कधी करणार? त्या महाराष्ट्राला चिंता लागायला लागली की नेमकं ह्याचं लग्न कशाशी होणार, कोणाशी नाही कशाशी होणार हे लक्षात घ्या। त्याला प्रश्न मला उत्तर कळलं असेल म्हणून संजय राऊतने दुसऱ्याच्या प्राण्यावर उपमा दिल्यानंतर एवढ्या अग्रलेख लिहिण्यापेक्षा माझ्या मालकाच्या मुलाचं लग्न का होत नाही ह्याच्यावर जरा उद्या सामनाचा अग्रलेख लिहावा। स्वतःच्या मालकाच्या मुलाचा कंठ फुटला नाही, घटनाबाई सरकार करत महाराष्ट्रामध्ये फिरतो। पहिलं त्याच्या लग्नाची पहिली चिंता कर आणि त्याच्यावर अग्रलेख लिह। नाही तर महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरत असताना म्याव म्याव अगर आवाज उद्या काढला, मग शेमड्यासारखं रडत यायचं नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। संजय राऊतमुळे त्याच्या भ्रष्टाचारामुळे पत्रचाळीतले लोक बेघर होते। बारसूला जाण्याआधी मालकाला घेऊन पत्रचाळीत जाऊन दाखव, कपडे फाडून तुला परत पाठवतील, असं नितेश राणेंनी म्हटलंय। आमच्या आशिष शेलार साहेबांनी विधिमंडळामध्ये एक माहिती उघड केलेली की मुंबईचे जे काही बसेस, BSTच्या बसेस विकत घेण्यासाठी किंवा जे काही विक्री केलेल्या त्या बसेस पाकिस्तानच्या कंपनीच्या कडून आणलेल्या होत्या। त्या पाकिस्तानचा एक कंपनी निवडून तो टेंडर त्याला पण दिलं गेलं होतं। मग तेव्हा तुम्हाला पाकिस्तान चालतो,
तेव्हा तुला त्या मालकाच्या मुलाला बोलता येत नाही, तेव्हा तुझं थोबाड उघडत नाही, जीभ जड होत नाही. ते पाकिस्तानचा नका आणू. पण पाकिस्तानचा एजंटच आता संजय राऊत झाला असल्यामुळे त्याला काय पाकिस्तानमध्ये काय वाईट वाटणारच नाही. आणि संजय राऊताला एक सांगितलं, तुमच्या तोंडातून मराठी माणूस आणि मराठी माणसाचं हित ते तुमच्या तोंडातून काही चांगलं ऐकायला येत नाही, काय वाटत नाही. पत्राचार मध्ये काय राहणारे काय पाकिस्तानचे होते का? कुठून आणलेले ते? काय ते जिहादी होते का? 3,500-4 हजार कुटुंबियांना या संजय राऊत आणि त्याच्या पार्टनरमुळे पत्राचार मधल्या लोकांना आज ते बेघर झालेले होते. या लोकांनी भ्रष्टाचार केला म्हणून ह्याला 100 दिवस पत्राचारमुळे मराठी माणसं तिथे राहत होती. जाऊन विचारा त्याला. त्या संजय राऊतला सांगतो, तुझं हिम्मत असेल तर बारसू जाण्या अगोदर तुझ्या मालकाला घेऊन पहिला पत्राचारमध्ये जाऊन उभं राहून दाखव. नाही पत्रे तुझ्या तोंडावर मारले ना त्या लोकांनी तर मी नाव माझं बदलून टाकेन. एका बाजूला मराठी माणसाला बेघर करायचं, मुंबईतून हद्दपार करायचं, त्या नावाने भ्रष्टाचार करायचा आणि मोठे मोठे लेक्चर देतोय मराठी माणसाच्या नावाने. मोठा बेळगावला चाललाय मराठी माणसांसाठी. अरे तुझ्या बुडा खालच्या त्या पत्राचार मध्ये तू आणि तुझ्या त्या पाटकरनी जो भ्रष्टाचार केला त्या लोकांना त्यांचं घर सोडायला लागले, बिचारे बेघर झालेले रडत होती. ते तिथे किती महिला रडत होत्या. तिथे त्या मराठी माणसांना भविष्य अंधारात टाकलं या संजय राऊतनी. त्यांची हाय लागणार ह्याला. आणि मोठा चालला मराठी माणसाबद्दल बोलायला. लाज वाटत नाही तुला? बारसूला जाणार, बेळगावला जाणार, पहिल्या पत्राचारला जाऊन आणण्याची हिंमत दाखव. बॉडीगार्ड सोड, कपडे फाडून परत पाठवतील. स्वतःच बोलतो ना मी नागडा आहे नागडात करून परत घरी पाठवतील तुला ते पत्राचारचे लोक. बोलतो काय 70% लोकांची सहमती नाहीये. तुला मोठं कळलं 70% लोकांची सहमती नाहीये. पहिला उद्धव ठाकरे, विनायक राऊत या संजय राऊतला सांगेन बाकी सगळे सोड. तुझ्या पहिला राजन साळवीचं समर्थन मिळवा. बाळासाहेबांच्या उशीतून तयार झालेला एक सिनियर आमदार आहे. 4-4.5 लाख लोकांमध्ये निवडून येतात. तुझ्यासारखं लाचारी करून निवडून येत नाही. स्थानिक आमदारची भूमिका ही लोकांच्या बाजूनी आहे, भूमिपुत्रांच्या बाजूनी आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि त्या विनायक राऊतला सांगेन, तुमच्याच पक्षाचा आज तरी जो ठाकरे सेनामध्ये आहे त्या ठाकरे सेनाचा आमदार काय बोलतोय ते पहिलं जाऊन त्याच्या घरी बसून ऐका. त्याच्या मनाचं परिवर्तन होतोय का बघा. तो लोकांचे हित मांडतोय, लोकांची बाजू घेतोय. बोलतो बाळासाहेबांच्या पासून आमच्याकडे असा प्रथा आहे की आदेश दिल्यावर आदेश पत्ते. बाळासाहेबांची गोष्ट आहे. उद्धव ठाकरेला त्याच्या मातुरीचा शिपाई त्याचा आदेश मानत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh.
you can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. मॉरिशसवरून फडणवीसांनी हे सगळे आदेश दिले असे म्हटलं जात आहे. मॉरिशसवरून फडणवीस यांनी हे आदेश दिले असंही म्हटलं जात आहे, आरोप केला जातो. मला विदाउट एव्हिडन्स पत्रकार विषयाला प्रश्नाला मी उत्तर देणार नाही. आपल्याकडे आहे एव्हिडन्स, नाही तर आपल्याविरुद्ध कोर्टात केस दाखल करेन. स्टेटमेंट आहे सर. नाही, स्टेटमेंट आहे कोर्ट, त्यांची स्टेटमेंट फॉरगेट इट. त्यांनी तिथून आदेश दिलेला एव्हिडन्स आहे. आदेश झाला, वॉरलेस रेकॉर्ड हे होतं, एंट्री होते, आहे काही बोलायचं. हे कोणतरी त्यांचा बोलतो तो खासदार. काल बाथरूममध्ये लाठीचार्ज झाला. सरकारकडून असा दावा केला जातोय की लाठीचार्ज झाला नाही, मात्र आंदोलक अनेक ठामपणे सांगतात की आपल्यावर लाठीचार्ज झाला. कव्हर केलं असेल ना तुम्ही. लाठीने मागे ढकललं, लाठीचार्ज केला का ढकललं, तुम्ही मीडियाने कव्हर केलं असेल ना. आम्ही काय बोलतो ते काय बोलतात ते सोडून द्या. तुम्ही काय पाहिलं ते सांगा ना. तुम्ही म्हणजे तुमचे लोक जे असतील त्याने. बरं झालं काय, जे काय झालं तुम्हाला काय म्हणायचे त्याच्यातून, काय बातमी हवी आहे तुम्हाला. त्यांचा विरोधात असाही आरोप आहे की दडपशाही करून हा हे सर्व. कोण विरोधक, काय कोकणाशी योगदान त्यांचं, किती प्रकल्प आत्तापर्यंत कोकणात आणले, कोकणाच्या विकासामध्ये विरोधकांचं काय योगदान. विमानतळ त्याला विरोध, धरणं त्याला विरोध, रेल्वे त्याला विरोध. आता 1.25 लाख कोटीचा, 1.25 ते 1.5 लाख कोटीचा प्रकल्प येतो आहे, त्याला विरोध. एनरॉन त्याला विरोध. प्रत्येक प्रकल्पाला विरोध करतायत आणि कामं मात्र कॉन्ट्रॅक्टर घेत आहेत. ते का नाही तुम्ही सांगत. हे विकासाच्या गोष्टी नको असतील तर त्यांनी सांगावं. विरोधक हे म्हणतात, विरोधक हे म्हणतात. कोण विरोधक आहे. जिल्ह्याच्या प्रगतीमध्ये योगदान सांगा मला. एक धरण आणलं, एक ब्रिज आणलं, काय केलं सांगा. लोकांचं उत्पन्न वाढण्यासाठी, रोजगार मिळण्यासाठी काय केलं. उद्धव ठाकरे, शिवसेना तुमची. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. एक तर माझा स्टँडला माझेच पाय आहे, दुसऱ्यांचे पाय नाही स्टँडला लावत हालायला. आणि एक तुम्हाला सांगतो, हा जो काय विचार आहे ना, तुम्ही मला प्रश्न विचार, याचा निर्णय आमचे वरिष्ठ घेतील. कोणाशी युती करायची, कोणाची करायची नाही, कोणाची आयडिओलॉजी काय आहे, ते आपल्याला जमेल की नाही, हे वरिष्ठ सक्षम आहेत आमचे भारतीय जनता पक्षाचे. आम्ही काय लगेच झटकेपण निर्णय घेऊन जात नाही. पद मिळालं म्हणून उडी मारत नाही कोण. एक तर माझा स्टँडला माझेच पाय आहे, दुसऱ्यांचे पाय नाही स्टँडला लावत हालायला. आणि एक तुम्हाला सांगतो, हा जो काय विचार आहे ना, तुम्ही मला प्रश्न विचार, याचा निर्णय आमचे वरिष्ठ घेतील. कोणाशी युती करायची, कोणाची करायची नाही, कोणाची आयडिओलॉजी काय आहे, ते आपल्याला जमेल की नाही, हे वरिष्ठ सक्षम आहेत आमचे भारतीय जनता पक्षाचे. आम्ही काय लगेच झटकेपण निर्णय घेऊन जात नाही. पद मिळालं म्हणून उडी मारत नाही कोण. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh.
you can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. जनहिताचे कोणते विचार त्यांनी व्यक्त केले शिव्या घालणं, कोणाला वेगवेगळ्या नावाने हे करणं, डिवचणं, हे काय आहे? काय त्याला कार्यक्रम? त्याला त्याच्या मनात जे होतं त्यांनी सफल केलं. काय तर शिवसेना संपवायचं. पवार साहेबांनी त्याला एक काम दिलं होतं, शिवसेना संपवून दाखव. बोला डन, आणि जरा डन झालं. कळलं ना? त्यानंतर संजय राऊत हा महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचा माणूस नाही. तो आता त्याच्या डिप्रेशनमध्ये चाललेला आहे, डोकं जाग्यावर नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. मध्ये रिफायनरी व्हावी असं पत्र दिलं होतं. आता विरोध करतात मुख्यमंत्री गेल्यानंतर. कोण? नेहमीच आहे. एनरॉनच्या वेळेला एनरॉनचा विरोध दाखवला. सगळी कामं कॉन्ट्रॅक्टची गाड्या लावण्यापासून शिवसेनेच्या लोकांनी केली. राजन साळवीला विचारा त्याच्या किती गाड्या लागल्या आणि काय लागल्या. विचारा शिवसेनेच्या लोकांना. मी तेव्हा शिवसेनेत होतो ना, मला माहिती आहे ना. बरं, हे जे प्रकल्प होऊ नयेत वीज निर्मितीचे म्हणून कोळशावर उत्पादन करणारे 34 उद्योजक उद्धव ठाकरेला भेटले की हा प्रकल्प जैतापूरचा होऊ देऊ नका, आम्ही तुम्हाला मदत करतो, पैसे देतो. मी विधानसभेत बोललो आहे. 5 कोटी ॲडव्हान्स घेतले आणि 500 कोटीचा व्यवहार झाला. म्हणजे लोक अंधारात राहिले चालतील, कारखाने झाले नाही चालेल, बेकारी आली चालेल, फक्त पैसे कमवायचं आणि दुसऱ्यांना खोके चिडवायचं. त्या उद्धव ठाकरे सोडा हो, त्याचा प्रश्न मला विचारूच नका. मला वाटत नाही पॉलिटिकली काय डोकं आहे त्याला, मला नाही वाटत. दुर्दैवाने म्हणावं लागतं बाळासाहेबांचा चिरंजीव, पण बाळासाहेबांच्या नक्काची सर ना या माणसाला नाही कळणार राजकारण. आणि येऊ देच कोकणात, आम्ही आहोत, बघूया काय होतं ते. दादा, उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं होतं की कोकणाच्या मुळावर येणारे प्रकल्प आम्ही अडवणार. तुला काय, तुला मूळ कुठे, कोकण कुठे ओळखलं? तुला काय संबंध आहे कोकणाचा? एअरपोर्ट मुळावर येणार होता, रेल्वे मुळावर येणार होती, काय आहे सांगा ना. सागरी मार्ग काय मुळावर येणार होता? याला मुळावर कशात तेच माहीत नाही. जरा मूळ दाखवावं लागले. उद्या कोकणात दाखवतो मूळ मी. मग दुसऱ्या दिवशी आम्ही हजेरी घ्यायला जाणार ना तिथे, मीच जाणार. तैशी हजेरी. ब्रेकिंग न्यूज, नारायण राणे. सुरू करा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर. त्याचा मुलगा तरी त्याचा आदेश मानतो का उद्धव ठाकरेचा? उद्धव ठाकरे जेव्हा पाठीच्या मानेच्या ऑपरेशनसाठी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते तेव्हा हाच आदित्य ठाकरे आणि त्याचा तो वरुण सरदेसाई आणि त्याची ती टोळी डावोसच्या नावाने बाहेरगावी मजा मारत होते. तिथून
आता उद्धव ठाकरेंची तब्येत बरी होणार नाही, माझ्या वडिलांची तब्येत बरी होणार नाही, म्हणून आदित्य ठाकरेला स्वतः मुख्यमंत्री बनण्याचे षडयंत्र आदित्य ठाकरे रचत होता महाविकास आघाडीच्या लोकांशी बोलण्याचे. तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांनी विरोध केला, म्हणून ते सगळं प्रकरण थांबलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. तुम्ही असं म्हणतात आता की त्याचा जे आंदोलन झालं आणि जे त्याला उग्र स्वरूप मिळालं, तो मातोश्रीवरून आदेश आले. विनायक राऊत यांचं CDR तपासण्याची गरज आहे असं. बरोबर आहे. विनायक राऊतांनी काल असं सांगितलं की माझ्या मोबाईलचं सगळं CDR तपासा, जर तुम्हाला त्यात काही मिळालं तर जे आहे ते सरकार. तू तपासा कशाला, तू दाखव ना, तुझ्या मोबाईलचं दाखव, उद्धव ठाकरेचं दाखव, त्याच्या आजूबाजूच्या लोकांना दाखव, तपासा, कळेल कुठून आदेश येत होते, कळेल ना आपल्याला. माझं काय म्हणणं आहे, मी आरोप केला ना, तोंडाने कशाला बोलतो, समोर दाखव ना, CDR दाखव सगळ्यांचे, आजूबाजूच्या लोकांचे, आणि मग कळेल काय सत्य आहे. नितेश राणेंनी काय सांगितलं ना, त्याला तुला फक्त उत्तर देण्यापेक्षा पुरावे दाखव ना. मग मी पण सांगतो मातोश्रीवरून कसे आदेश येत होते पेटवण्याचे, आम्ही सिद्ध करतो. मग आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ. शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. समाजात काम करणाऱ्या मान्यवरांची दखल घेऊन मानवाधिकार न्याय सुरक्षा संघटना भारततर्फे विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अमित वेंगुर्लेकर यांच्या वाढदिवसानिमित्त माझगाव इथं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात आले. यावेळी कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7चे मुख्य संपादक सागर चव्हाण, महाराष्ट्र पोलीस प्रमोद काळसेकर, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव यांचा विशेष सन्मान करण्यात आला. मानवाधिकार न्याय सुरक्षा संघटना महाराष्ट्र सचिव अमित वेंगुर्लेकर यांच्या संकल्पनेतून या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अमित वेंगुर्लेकर यांच्या वाढदिवसानिमित्त माझगाव इथं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. या प्रसंगी मानवाधिकार न्याय सुरक्षा संघटना भारततर्फे कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7चे मुख्य संपादक सागर चव्हाण, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, महाराष्ट्र पोलीस प्रमोद काळसेकर, अमित राऊळ, समाजसेवक असलम शेख, डॉक्टर गोविंद जाधव, राकेश केसरकर, रवी जाधव, संदीप चांदरकर, सुधीर आडिवरेकर, पत्रकार सुभाष चौगुले, JK गोरंबेकर, रसूल शेख, कोल्हापूर अनंत शांती बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्था अध्यक्ष भगवान गुरव, स्वराज्य संघटना अध्यक्ष अमोल साटेलकर आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी मानवाधिकार न्याय सुरक्षा संघटना भारत राष्ट्रीय अध्यक्ष मोहम्मद शेख, पोलीस सेवा संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत डोंगरे, तज्ञ संचालक अनिल माळवी,
ह्युमन राईट्सचे न्याय सुरक्षा संघटना सेक्रेटरी अमित वेंगुर्लेकर, रिटायर्ड PSI पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अप्पासाहेब कोकितकर, सदस्य सूर्यभान पाटील, ह्युमन राईट्स महिला जिल्हाध्यक्षा निलिमा गवस, सिंधुदुर्ग जिल्हा प्रेसिडेंट रिजवान बाडीवाले, परवेज बेग, उद्धव दिवटे, रहीम मुल्ला, संतोष तळवणेकर, अशफाक शेख, संजय गावडे, अनंत सोनसूरकर, अभित कित्तूर, सानिया शेख, श्रुतिका दळवी, राबिया बागवान, अनिता नारकर, सीताराम केळुसकर, शैबाज शेख आदी उपस्थित होते। यावेळी कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7चे मुख्य संपादक सागर चव्हाण, महाराष्ट्र पोलीस प्रमोद काळसेकर, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव यांचा विशेष सन्मान करण्यात आला। आमच्या मानवाधिकार न्याय सुरक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची जशी वेळोवेळी आठवड्यात बैठक असते किंवा कुठलाही आमच्याकडे प्रलंबित अर्ज आला की त्या विषयास मानवाधिकार न्याय सुरक्षा संघटनेचे सर्व पदाधिकारी एकत्र येतात, त्यावेळेस तसाच आजचा जो कार्यक्रम आहे तो सर्वांच्या अनुमतीने, सर्वांच्या प्रत्येकाने आपापल्या परीने एक सामाजिक कार्यकर्त्याचा सत्कार व्हावा असं सुचवलेलं आहे। आणि आजचे जे सर्व सत्कार मूर्ती आहेत या सर्वांनी आम्हाला वेळोवेळी त्याचा अनुभव दिला आहे की ते प्रत्येक वेळेस सामाजिक क्षेत्रात दिवस रात्र म्हणजे जसं काय आपली 24 तास मेडिकल सेवा आहे तसेच कार्यरत असतात, पण ते कुठल्याही पद्धतीत आपला प्रपंचाचा कुठलंही कारण सांगत नाहीत। त्यामुळे आजचा जो कार्यक्रम आहे तो आज माझा वाढदिवस आहे, या निमित्ताने सर्वजण एकत्र आले आणि सर्व एकत्र असताना आजचा हा कार्यक्रम व्हावा अशी सर्वांची इच्छा होती। त्या इच्छेच्या अनुसार आजचा हा कार्यक्रम आहे। आज आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्याय सुरक्षा संघटन भारत यांच्या वतीने आमचा सत्कार करण्यात आला। जे आजचे सत्कार मूर्ती अमित वेंगुर्लेकर साहेब आणि जी काही त्यांची टीम आहे यांनी निवडलेले होते, त्यामध्ये देव्या सूर्याजी जे त्यांचं धडाने नाव घेतलं जातं, देव्यापेक्षा देवेत्वाची प्रचिती ही त्याच्यामध्ये जास्त आहे। दुसरे आमचे मित्र सागर चव्हाण जे माझे लहानपणापासूनचे मित्र आहेत, सागर चव्हाण नावाप्रमाणे सागर आहेत, त्यांचं अस्तित्व विशाल आहे आणि त्यांचं कार्य सुद्धा विशाल आहे। गोरगरिबांना मदत करणे, तळागाळातल्या लोकांना मदत करणे यासाठी त्यांचं जे काही चॅनलच्या माध्यमातून ते प्रयत्न करत आहेत। मी फक्त आजचा जो सत्कार आहे हा अनपेक्षित सत्कार माझ्या आयुष्यामध्ये समोर आला। मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, मगाशी माझं कोकितकर साहेबांबरोबर बोलणं झालं, महाराष्ट्र पोलीस मित्र संघटना त्यांनी अस्तित्वात आणलेली आहे। कोकणामध्ये त्याचं त्यांनी रोप लावलेलं आहे, त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर व्हायचं आहे आणि त्यासाठी जी काही आमची मदत लागेल, जी काही तळागाळातली जी काही मदत लागेल ती आम्ही करायला तयार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बारसूतील लाठीचार्जचा आदेश कलानगर मातोश्रीवरून आला, नितेश राणेंचा आरोप। धगधगता विषय बारसू रिफायनरीचा, निलेश राणे ऑन द स्पॉट। आणि लाठीचार्जच्या प्रश्नावरून नारायण राणे प्रेसमध्ये भडकले। हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।